चला, या बोचक्यात जाली आहे ना. चला आता आपण कुठे चाललो माहिती आहे काजल? फिशिंगला. फिशिंग इकडून रस्ते बघा कसे आहेत. पाऊल वाट. आता इथे बघा पूर्ण ओपन गार्डन आहे. पूर्ण मोठा स्टेडियम असतो ना क्रिकेट एवढी जागा ही. शेती होते ना इकडे. आता हे रस्ते बघा, फक्त जेवढं चालू शकतो माणूस चालू शकतो एवढा. दोन्ही साईडला पाणी आहे काजल. चालत चालत आपण आलो आहे ना पुढे. बाजूला दिसतंय तुम्हाला बघा नदी. टाका. पाणी थंड आहे का बघ कसं आहे. 2-3 पावलं पुढे जाऊ शकतेस. ते बघ टाकतात बघ काजल. ते हाईट बघ एवढी आहे बघ. ते बघ आहे ना, आत गेले ना पूर्ण. एवढं खोल आहे ना. आता तिकडून झाला बघा कुठे गेला बघ. पूर्ण एंड पर्यंत गेला तो. तिकडे पण एक आहेत बघ है ना. आता हे जाळं खेचलं जात आहे. काजल सेमी सर्कल. ए तुम्ही कुठे झाले पकडायला? बाहेर या. ए तू कोणी मासे पकडले दाखव. तू किती पकडले मासे दाखव. झाले 1/2 किलो पकडलेत मासे है ना. सर्व मिक्स मासे आहेत. मिक्स व्हेजिटेबल कसे असते भोगीची भाजी. मिक्स असं पूल केलं जातं बघ दोन्ही साईडला. मग ते बांबू खाली. चला जमा करा मित्रमंडळ. आणि तुम्हाला वाटत असेल किती वाजले काजल? हे दुपारचे 2-2:30 वाजले. तर ऊन किती असेल तुम्ही विचार करा इकडे. पण एवढं ना कडक नाही वाटत आहे ना. काय माहिती का इकडे थंड आहे ना. 4ला अशी थंडी वाजते ना. कुडकुड आला होतं इकडे. ते फोटोशूट घ्यायला चांगलं असं आहे. अरे वा वा वा. हे बघ फोटोशूट. जलपरी आली आहे बाहेर. आणि तो तिथे जलपरा. आणि घरी चला. चला आली. आता समोर बघा चढण दिसतंय का? एकदम मी वरती आहे ना. गौरी ही गौरी आली नाही. हा गौरीचा पाडा ना. केवढा मोठा झाला वासरू. हा थोडा छोटा होता तू. हा ते बंद कर नाही आतमध्ये यायला. ते बरोबर बघ. गौरी कुठे गेली ती बघ. गौरी आणि हा बा आमचा बुबू. गौरी इकडे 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 गौरी. चला आलेलो आहे. तू भाजीला जातोस ना पप्या. त्याच्याकडनं ते ह्याचे असतात हो भाजीवाल्यांकडे. एक्स्ट्रा फुल फ्लॉवरचे पत्ते बित्ते असतात ना. ते आणू का? हा ते आण गौरीला. आणूया चला गौरीला आणूया. कोबीचे पत्ते असतात ना. आली गौरी आली. गौरी आली. ती बघ गौरी आली. गौरी इकडे ये. गौरी इकडे. तुम्ही काय जात का नाही पुढे? कुठे जायची गडबड चालली आहे? तर जरा मार्केट मध्ये सामान घ्यायला चाललोय. टाटा.
छत्रपती शिवाजी महाराज जायगाव रत्नागिरी आणि पुढे कलश आहे ना. आता इथे आम्ही बालड्याची शॉपिंग करतोय आणि आपल्याला अजून एक सबस्क्रायबर भेटले. काय करा. कुठे राहता? रत्नागिरीला. फॅन भेटायला लागले आता. मामा वैतागले का? आता आम्ही सर्व शॉपिंग केलेली आहे आणि आम्ही आता बघा छोट्या बोगद्यातून जातो. काय काय शॉपिंग केली? खरेदी केली आहे. जसं बांगड्या, फणी, टिकल्या ते द्यावे लागतात ना. तुला ऊन लागतंय का? हो लागतंय. पण लागले ते. चला आता घर का 5 मिनिटावर आहे ना इकडून. आता आम्ही पोचलो आहे. बापरे कितीला गेलेलो आणि आता पोचलो. 1:30-2 वाजले ना काजल. आणि इकडे बघा आमच्या बुबूसाठी जेवणाचा ताट. चला आतमध्ये. जेवला? समोर माकड आलेले आहे. दिसतात आहे का तुम्हाला? ते बघा तिकडे. काव्य दिसला? आणि इकडे काजलच्या बहिणीचा फोन आलाय. तेव्हा समोर माकड. होलसेल का माल, होलसेल का माल, होलसेल का माल. दुकानवाली आली. 50 रुपयाला डझन. 50 रुपये डझन. 50 रुपये डझन. हे कितीला पडले रे तुम्हाला? 5 रुपयाला एक पीस आहे तो. हा मुंबईला 3 रुपयाला असतो. आणि हे बघा हे इकडे 80 रुपयाला, मुंबईला 60 रुपयाला. आपण लास्ट टाइम नाही घेतलं. मुंबईकडे जाऊया आपण शॉपिंग करायला. म्हणजे रेट कंपॅरिझन सांगतो ना मी बरोबर. मी नाही काय घेतलं? बांगड्या आहेत. बांगड्या घेतली. आणि हे बॉटल घासायची. खाली पाहिजे खरा होता ब्रश. रत्नागिरीच्या मेन मार्केटमध्ये भाज्या जरा स्वस्त होत्या आज. सर्व 40 रुपये किलो होते. इकडे कोबी पण 40 रुपये किलो. फरसबी पण 40 रुपये किलो. साखर 36 रुपये किलो होती खाली. स्वस्त होती ना मग. स्वस्त होती. हे आणले आहे 20 रुपयाचे रांगोळी. आणि हे पॅकेट. हे पॅकेट आणलेले आहेत आपले असेच मोठे. मास्क आणले आम्हाला असे 3 मास्क. मम्मी तुला कोणता कलर हवा? मला पिवळा हवा. जर तुझा पिवळा. काजल तुला कोणता कलर हवा? लाल. जर तुझा लाल. हे सर्व हळद पिंजर आणलेले आहेत. हळद आणि पिंजर. हे गुळ आणलेला आहे. नाडी, गन स्टॉक, रांगोळीचा छापा 10 रुपये. हे आलं घेतलं आपण. आणि टोमॅटो. आला इकडे 50 रुपये किलो. अरे वा. आणि हे तीळ. पाव किलो तीळ घेतलेले आहेत. आणि टोमॅटोचा आज भाव माहिती किती होता? 35 रुपये किलो. 35 रुपये किलो. आणि एकीकडे फरसबी 40 रुपये किलो होती. एकीकडे 60 रुपये किलो होती. तर सर्वात आधी आपण काय करायचं माहितीये का? सर्व भाव विचारत जायचं. मी येताना घेत जायचं. आणि बालडी कोणी आणली? कचऱ्याला ना. नाही मॉपसाठी. लादी पुसायला. कचऱ्याला आणली का? तिकडे तुम्हाला चिमण्या दिसतात का माहित नाही. 1 2 3 4 5 6 7 8 आहेत मम्मी. सर्व खातात आहे तिकडे बघ. डॉगीच्या वरती आहे. कुठे आहेत पोटात? चिमण्या दाखवत आहे. तुमच्या बुबूसाठी पण आणलेला आहे. हे रस खाते बघ. रस कसे आता. कॅच घेतली. कॅच. दुसरं कुठे गेला? कालू. काव्या बाई उठा बाई. चांगले झोपले. तिघांना पुरते आपण जागा. चला उठा. चहा देतो तुला. चहा
आवाज आला कसला आहे बर्डचा. करतोय तो पिया. आम्ही नेहमीप्रमाणे वॉकिंगला आलो आहे, इव्हनिंग वॉक. हे लोकांचे भात जोडायचंय बघ अजून. हे भात जोडायचं आहे. नमस्ते. आज पप्पू आणि काजल आहे ना आत्याकडे जातात आहे. काजल इकडे आहे. काजल तयार होते आणि ती काजल आज कशाला जाते, हळदी कुंकाला जाते. आज आत्या आणि मामाच्या घरी हळदी कुंकूचा प्रोग्राम आहे, तर आम्ही तिकडे चाललोय आज. आणि हे सर आम्ही डीमार्टला परत द्यायला चाललोय. आणि तुम्ही विचाराल एवढं खाऊ का, तर ते आपल्या फॅमिलीतल्या मेन माणसांमध्ये आले ना. आणि त्यांची फॅमिली मोठी सुद्धा आहे ना, मोठी आहे, खाणारी आहे. हे त्यांना सर्व खाऊ, जसं आम्ही लास्ट टाइम बोललो ना डीमार्टचं सर्व खाऊ आपण वाटायला चाललेला. अजून अशी 3 फॅमिली राहिलेत आपल्या ना, मेन फॅमिली. चल काजल रेडी. आता काय बाईकवरती सर्व मेकअप होणारच होता बरोबर. हा काय कसं बोलला माउंटेन ट्रेकिंग कशी वाटली. मला बोलते कोणता घर, मी बोलत गप बोलत चल. हा बोलतो हा घर बोललो नाही चल बोललो तू वरती. एकदम खाली जिकडे आपली गाडी होती ना तिकडे. आज आमच्या आत्याच्या घरी हळदी कुंकू आहे. म्हणजे गावी हळदी कुंकू केला तर असे बायका असे ग्रुप मध्ये नाही येतात, असे जेव्हा टाइम मिळेल तेव्हा येतात ना. 4-4, 5-5 बायका पण येतात, 1-2 पण येतात. आता ती कोण आहे बाहेर आतमध्ये, ती दुसरी सगुना कोण आहे ती. सेजल. सेजल ये पुढे ये. हा ये दे आता पटकन जायला. घरी ये काय. फोटो नाही काढते. हे ना सेजल नाही गेलं ते बघितले. जेवायला काय बनवलं. जेवायला मिक्स कडधान्याची भाजी आहे, मटारची भाजी, पालाभाजी, डाळ, बबली एक चमचा. लिंबूच आहे. सर्व फॅमिली जेवतोय. सेजल मस्त. ए सेजल ते राधिका आपटे सारखी है ना. हा ही राधिका आपटे सारखी आणि मामा हे इरफान खान. कुठे लिहिलं हल्दी कुंकू. हळदी आणि कुंकू बघा ना. सेजल काढते नाही. अष्टपुत्र सौभाग्य. किती मोजले त्या पहिल्यापासून 8 करून किती झाले. तर आम्ही जेवलो आत्याच्या घरी आणि हल्दी कुंकू होता त्यांच्या घरी, तर आम्ही आलो होतो. जेवण खूप सुंदर होतं, मस्त टेस्टी होतं एकदम. हा जेवलीस ना तू. हो मग मला तर हा आता आम्ही परत इकडे येणार आहे, पण थोड्या दिवसानंतर येणार आहे, तुम्हाला दिसणार. आणि जेवणासाठी थँक्यू. बाय. चला.